राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठान यांच्या सहयोगाने दापोली येथे 21 ते 22 मार्च रोजी दापोली सांस्कृतिक महोत्सव 2026 उत्साहात पार पडला। या महोत्सवात कोकणातील पारंपरिक कला आणि स्थानिक कलाकारांना व्यासपीठ देण्यासाठी विविध आर्ट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते। या महोत्सवात लोककला, रांगोळी स्पर्धा, फोटोग्राफी, रील्स, खालूबाजा स्पर्धा, नाट्यछटा, एकपात्री अभिनय आणि भजन स्पर्धा अशा विविध स्पर्धांचा समावेश होता। तालुक्यातील तसेच परिसरातील अनेक कलाकारांनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेत आपल्या कलागुणांचे उत्कृष्ट सादरीकरण केले। या स्पर्धांमुळे स्थानिक कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली असून कोकणातील लोककलेचा जागर झाला। दरम्यान एकपात्री अभिनय स्पर्धेत जीवन गुहागरकर यांनी उत्कृष्ट सादरीकरण करत द्वितीय क्रमांक पटकावला। या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे। Thank you.